नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण ब्रेडचे गुलाबजाम कसे बनवायचे ते बघतोय। यापूर्वी आपण खव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते पाहिले, रव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते पाहिले। आज आपण ब्रेडचे गुलाबजाम बनवून बघणार आहोत आणि हे आपण स्टफ करून बनवणार आहोत, त्यामुळे त्याची चव खूप छान येते। तर पाडवा विशेष रेसिपी आहे ही। गुढीपाडव्यासाठी यापूर्वी मी श्रीखंडाची रेसिपी टाकलेली आहे, पुरीची रेसिपी आहे, बटाट्याच्या भाजीची रेसिपी आहे, मसाले भात आहे। असा मेनू साधारण मला पाडव्याला आवडतो। मोस्टली मी श्रीखंड, पुरी, बटाट्याची भाजी आणि मसाला भात करते। तुम्ही या रेसिपी पण बघून त्या फॉलो करू शकता किंवा थोडंसं वेगळं ब्रेडचे गुलाबजाम बनवून पाहू शकता। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। साहित्य काय घेतले? 1 कप साखर आहे। 1 कप साखरेसाठी आपण 3 कप पाणी घेतोय। त्याचबरोबर वेलची पूड पाकात घालण्यासाठी, रोज इसेन्स असेल तर त्याचा थोडासा ड्रॉप पण घालू शकता, चव छान येते। ब्रेडचे स्लाइसेस हवेत। 4 ब्रेडचे स्लाइसेस घेतलेत मी, बऱ्यापैकी मोठा साईजचा ब्रेड आहे हा। गुलकंद आहे, 4 चमचे गुलकंद आणि 4 चमचे सुकामेवा। यामध्ये काजूचे तुकडे आहेत, बदामाचे तुकडे आणि पिस्त्याचे तुकडे। हे आपण याचे छोटे छोटे गोळे किंवा बॉल करून गुलाबजाम मध्ये स्टफ करणार आहोत। त्याचा फ्लेवर खूप छान येतो। दूध लागेल गुलाबजामचं पीठ मळण्यासाठी आणि त्याचबरोबर 1 चमचाभर तूप। सगळ्यात आधी आपण स्टफिंग बनवूयात। त्यासाठी गुलकंद घेतलाय, गुलकंदामध्ये हा सुकामेवा घालूयात, थोडीशी वेलची पूडही घालूयात चवीपुरती, थोडं जायफळची पूड पण घालू शकता। हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं। परफेक्ट असं मिसळून झालं की हे मिश्रण आपण बाजूला ठेवूयात। आता ब्रेडचे स्लाइस घ्यायचे, त्याच्या कडा काढून घ्यायच्या। हा जो ब्राऊन पोर्शन आहे तो काढून घ्यायचा। आता कडा काढून घेतल्यानंतर याचे असे रफली तुकडे करून घेऊयात। ब्रेडचे तुकडे करून झाले की हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि बेसिकली आपण ब्रेड क्रम्ब करतो काइंड ऑफ, आपल्याला तसं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं। परफेक्ट झालेलं आहे। तर हा ब्रेडचा चुरा एका डिशमध्ये मी काढून घेतलाय। यामध्ये अगदी चिमूटभर आपण खायचा सोडा घालणार आहोत, खूप नाही, अगदी चिमूटभरच, आणि हे मिसळून घ्यायचं। खायचा सोडा असा व्यवस्थित सगळ्या ब्रेड बरोबर मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता थोडं थोडं दूध घालून याचा व्यवस्थित असा गोळा करून घ्यायचा। ब्रेड आहे, ब्रेड मॉइश्चर ॲब्झॉर्ब करतं आणि जसजसं वेळ जाईल तसतसं हे घट्ट होतं। त्या अंदाजाने आपल्याला दूध यामध्ये घालत जायचं। आपण ज्यावेळी सोडा घातला त्यावेळेस यामध्ये 1 चमचा तूप आपण घालायचं आहे। मी घालायचं विसरले, त्यामुळे मी आत्ता घालते। तर 1 चमचा तूप आपण यामध्ये घालून घेतो आणि हे पुन्हा मिसळून घ्यायचं। तर इथे हे पीठ बनवून तयार आहे। खूप घट्ट नाही आणि खूप मऊ नाही, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची। आता झाकून एक 10 मिनिट आपण हे बाजूला ठेवूयात। आता आपण साखरेचा पाक बनवून घेऊयात। तर त्यासाठी 1 कप साखर घालते मी पॅनमध्ये, त्यामध्येच आपण 3 कप पाणी घालायचं आणि याला मस्त अशी एक उकळी काढायची। साखर पूर्ण विरघळली पाहिजे। आता इथे साखर व्यवस्थित विरघळली आहे, त्याचबरोबर याला दणकून अशी उकळी आली आहे। आता गॅस मी मध्यम आचेवर करून घेते आणि मध्यम आचेवर आणखी एक 4 ते 5 मिनिट फक्त आपण हा पाक शिजवून घ्यायचा आहे। आपल्याला पक्का पाक असा करायचा नाही आहे किंवा एकतारी वगैरे पाक करायचा नाही आहे, थोडासा फक्त चिकट होईल इतकाच पाक करायचा आहे। खूप जर घट्ट पाक झाला तर त्यामध्ये गुलाबजाम व्यवस्थित मुरत नाहीत। ते टाळण्यासाठी आपण साखर पूर्ण विरघळली आणि याला एक छान उकळी आली की गॅस मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवर एक 5 ते 6 मिनिट फक्त आपण हे शिजवून घेऊयात। तर आणखी एक 5 मिनिट मध्यम आचेवर हा पाक मी शिजवून घेतला आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असं स्टिकी झाला आहे, थोडासा चिकट झाला आहे, चिकटपणा आलेला आहे त्याला। आता गॅस बंद करायचा
यामध्ये वेलची पूड घालायची आणि हा पाक आपण बाजूला ठेवूयात. पाक बनवून झाला आहे, गुलाबजामचा डो पण बनवून झाला आहे. आता हे जे स्टफिंग आहे, स्टफिंग आपण करून घेतलं. याचे असे छोटे छोटे गोळे करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला हे गुलाबजाममध्ये स्टफ करायला सोपं पडेल आणि ते सुटणार नाहीत. मस्त असे एकसारखे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. गुलकंदामुळे काय होतं, गुलकंदामुळे या सुकामेव्याला बाइंडिंग छान येतं आणि त्याचबरोबर याचा फ्लेवरही खूप छान उतरतो गुलाबजाममध्ये. अगदी ब्रेडचे गुलाबजाम नाही केले तर रेग्युलर मावा गुलाबजाममध्ये पण तुम्ही हे असं स्टफिंग घालून बघा, खूप छान लागतं. तर हे ड्रायफ्रूटचे गोळे बनवून तयार आहेत. असेच खायलाही खूप छान लागतात हे. आता आपण हे गुलाबजामचं पीठ घेऊया, जे आपण बनवून बाजूला ठेवलं होतं. आता यामधून एक गोळा घ्यायचा, साधारण या आकाराचा, आणि हा व्यवस्थित असा एकसारखा करून घ्यायचा. मध्ये प्रेस करायचं, कारण आपल्याला यामध्ये स्टफिंग भरायचं आहे. साधारण मोदकाला जशी पारी करतो तसं आपल्याला करून घ्यायचं. हे स्टफ करायचं यामध्ये आणि हे सगळ्या बाजूने बंद करून घ्यायचं या पद्धतीने. भेगा नाही राहिला पाहिजे कुठे. आणि ही सेम प्रोसेस तुम्ही कुठल्याही प्रकारचे जेव्हा गुलाबजाम बनवता त्यामध्ये फॉलो करू शकता. मस्त गोळा करून घ्यायचा, तो असा फ्लॅट करायचा, मोदकाला पारी करतो तसे. हे स्टफिंग भरायचं, पुन्हा क्लोज करायचं. स्टफिंग नसेल भरायचं, तुम्ही आपले रेग्युलर गुलाबजाम केले तरी काहीच हरकत नाही. गुलाबजाम वळून तयार आहेत. तर 4 ब्रेड स्लाइसपासून 6 व्यवस्थित आकाराचे गुलाबजाम होतात. आणि त्याचबरोबर इथे साखरेचा पाकही मी गरम करायला ठेवला आहे आणि तेलही गरम झालं आहे मध्यम आचेवर. तर यामध्ये एक एक गुलाबजाम सोडून तळून घेऊया. आणि जसं नेहमीचा गुलाबजाम तळतो तसंच अगदी मंद आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचं. एकसारखा असा सोनेरी रंग आला पाहिजे. गुलाबजामला मस्तपैकी असा एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे. खूप छान एकसारखा रंग आला. आता आपण हे काढून घेऊयात. आहा, मस्त एकसारखे झालेत. आता हे गरम तळलेले गुलाबजाम आपल्याला डायरेक्ट गरम पाकात सोडायचे. पाक गरम हवा जेव्हा आपण त्यामध्ये गुलाबजाम घालतो तेव्हा, म्हणजे मग हे जे सिरप आहे गुलाबजामचं ते छानपैकी मुरलं जातं. आणि 1 तासभर तरी आपण हे मुरत ठेवणार आहोत गुलाबजाम. ब्रेड गुलाबजाम बनवून तयार आहेत. खूप सुंदर दिसतात, तुम्ही बघू शकता. मस्त. तर एक गुलाबजाम घेऊन आपण कट करून बघूयात. मस्त असा ज्युसी होतो हा गुलाबजाम. इथे स्टफिंग बघू शकता, किती छान स्टफिंग आलाय. मस्तच. हे स्टफिंगमुळे या गुलाबजामला चव खूप छान लागते. अजिबात वाटत नाही की हे गुलाबजाम आपण ब्रेडपासून बनवलेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता याचा जो पाक आहे किंवा रस आहे तो आतपर्यंत गेला आहे ऑलरेडी. 1 तासभरच मी ठेवले होते. कुठेच ब्रेड असा ब्रेडचा पांढरटपणा दिसत नाही. मस्त असं ज्युसी झालं आहे आतपर्यंत. तर या गुढीपाडव्याला या पद्धतीचा गुलाबजाम नक्की बनवून बघा. बनवून पाहिला तर पटकन कॅमेरा घ्या, फोटो काढा, madhurazrecipe@gmail.com किंवा फेसबुक पेजवर शेअर करू शकता. हा व्हिडिओ लाईक करू शकता, कमेंट करू शकता. या व्हिडिओचा लिंक कॉपी करून तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करू शकता. तुमचं जे फेसबुक ग्रुपवर जर तुम्ही जॉईन झाला असेल तर तिथे शेअर करू शकता.
त्याचबरोबर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही हे मधुराज रेसिपी मराठी चॅनल सबस्क्राईब करू शकता. त्यामुळे काय होईल, या ज्या रेसिपीज मी अपलोड करत असते सोमवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार सकाळी बरोबर 11 वाजता त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.